शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी झटपट असा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय झटपट म्हणजे 15-20 मिनिटात हा डोसा जो आहे तो बनवून तयार होतो. तर तो कसा करायचा चला तर पाहूयात. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप रवा घालत आहे. तर इथे तुम्ही बारीक मोठा कुठलाही रवा वापरू शकता, कारण आपल्याला तो मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे, त्यामुळे कुठलाही वापरला तरी चालेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे गव्हाचं पीठ घालणार आहोत. ह्याने काय होईल की आपलं जे डोशाचं बॅटर आहे त्याला छान असं बाइंडिंग येईल. त्याच्यासाठी गव्हाचं पीठ घालायचं आहे 2 चमचे. गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही दोन्हीपैकी काही वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा इतकं बेसन पीठ. बेसन पीठमुळे छान असा रंग यायला मदत होईल, त्याचबरोबर परफेक्ट जसं आपण विकतच्या डोसेचं जे टेक्स्चर असतं ते टेक्स्चर यायला मदत होतं बेसन पीठामुळे. आणि त्याचसोबत 1 चमचा इतकी साखर. तर साखरेने काय होतं की डोशाला एकसारखा गोल्डन कलर येतो आणि त्याचबरोबर मस्त असा कुरकुरीत असा आपला डोसा बनवून तयार होतो. तर त्यासाठी आपण साखर घालत आहोत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे हे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी बारीक पण नाही, थोडंसं असं जाडसरच आहे, म्हणजे आपण रवाळ म्हणतो त्या पद्धतीचंच आहे, पण जास्त पण जाड नाही आणि एकदमही बारीक नाही. अशा पद्धतीचं हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता काय करणार आहे की इथे मी एक बाउल घेते आणि ह्या बाउलमध्ये हे जे आपण बारीक करून घेतलेलं आहे रवा तो घालणार आहोत ह्याच्यात. तर आपण हे बारीक केलेलं जे मिश्रण आहे हे अशा पद्धतीने तुम्ही करून एअरटाईट डब्यामध्ये ठेवूसुद्धा शकता, म्हणजे ऐन वेळेवर जर तुम्हाला डोसा बनवायचा असेल तर हे काढून तुम्हाला बनवता येतं जर तुम्ही असं बनवून ठेवलं तर. आता हे जे मिश्रण आहे ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर इथे मी 1 कप दही घालत आहे. आपण 1 कप रवा घेतला होता, 1 कप रव्यासाठी 1 कप इतकं दही घालत आहे. दही घातल्यानंतर ह्यातच आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जसं लागेल तसं पाणी घालून हे बॅटर बनवून घेणार आहोत. एकदम पाणी नाही घालायचं, जसं गरज पडेल त्या पद्धतीने आपण पाणी घालणार आहोत थोडं थोडं. आणि स्मूथ असं आपल्याला ह्याचं बॅटर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. गुठळ्या राहता कामाने. तर इथे हे आपलं बॅटर जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्हाला मी दाखवते. हे पहा, हे अशा पद्धतीचं जे आहे ते बॅटर आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं आहे. आता आपण हे झाकून 15-20 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. डोशाचं बॅटर जे आहे ते भिजतं आहे, तोपर्यंत आपण डोशासाठी जी भाजी लागते बटाट्याची किंवा डोशाचा मसाला जो आहे तर तो बनवून घेणार आहोत. तर इथे फ्रायपॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. 1/2 चमचा इतकी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की ह्यातच आपण 1/2 चमचा इतकं जिरं घालणार आहोत. त्यासोबतच इथे हरभरा डाळ आहे 1 छोटा चमचा आणि उडीद डाळ आहे 1 छोटा चमचा. हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ जी आहे ती करपली नाही पाहिजे, पण थोडासा रंग त्याचा बदलला गेला पाहिजे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे. इथे पाहू शकता डाळीचा रंग बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हिंग, 1/4 चमचा इतका हिंग. त्यासोबत कढीपत्त्याची पानं आणि इथे मध्यम आकाराचे 2 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. कांदा जो आहे तो आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही, कारण डोशाची जी भाजी बनवतो किंवा मसाला बनवतो त्याचा कांदा जो आहे तो जास्त नाही परतायचा, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा कांदा तेलावर परतून घ्यायचा आहे. आणि हा कांदा परतत असताना आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत हिरवी मिरची.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण ठरवायचं आहे। थोडासा कांदा परतून घेऊयात। इथे कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, आता ह्यातच आपण घालणार आहोत हळद। मिक्स करून घेऊयात आणि त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये ज्या डाळी घातलेल्या आहेत त्या खाताना कडक लागू नयेत म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत। अगदी थोडंसं घालायचं आहे, 2 चमचे इतकं पाणी घातलेलं आहे आपण ह्याच्यात, म्हणजे ह्या डाळी ज्या आहेत त्या खाताना आपल्याला कडक लागणार नाहीत। आणि डोशासाठी जी भाजी असते किंवा मसाला असतो तो ती भाजी एकदम ड्राय नसते, थोडीशी ओलसर असते। आणि ह्यातच आपण आता उकडलेला बटाटा तो मी फोडी करून घेतलेला आहे तो घालत आहे। ह्यातच चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत। आता ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि परतत असताना थोडीशी अशी मॅश करायची आहे, म्हणजे छान एकजीव अशी भाजी होते। तर इथे भाजी जी आहे ती आपली परतून झालेली आहे। आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत आणि हे मिक्स करून गॅस बंद करायचा आहे। तर इथे आपली डोशासाठीची जी भाजी आहे किंवा डोशाचा मसाला आहे तो बनवून तयार आहे। आता आपण ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत। तर इथे मी ओला नारळ अर्धी वाटी इतका ओला नारळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे। ह्याच्या जागी तुम्ही खिसून घेऊ शकता, खवणून घेऊ शकता। आणि हा नारळ आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत। आणि ह्यातच आपण मिरच्या घालतो आहे। आता तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरच्या घालायच्या आहेत। ही भाजकी डाळ आहे, ह्याला पंढरपुरी डाळ म्हणतात किंवा फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात, तर ती घातलेली आहे। त्याचबरोबर कोथिंबीर, तर आता इथे कोथिंबीर जी आहे ती ऑप्शनल आहे। तुम्हाला जर चटणी पांढरीच हवी असेल तर तुम्ही कोथिंबीर नाही घातली तरी चालेल। कोथिंबीरीने चटणीला थोडासा हिरवा असा कलर येतो। त्यानंतर इथे दही घेत आहे, 1 चमचा इतका आपल्याला दही घालायचं आहे ह्याच्यामध्ये। चवीप्रमाणे मीठ आणि त्याचसोबत थोडंसं पाणी घालूयात आपण। आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात। तर इथे पाहू शकता आपण जी चटणी आहे ती बारीक करून घेतलेली आहे, मस्त अशी बारीक झालेली आहे। आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत। इथे गॅसवर मी एक छोटासा पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे। आणि हे आपल्याला तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे। आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी। 1 चमचा इतकी मोहरी घालायची आहे आणि मोहरी ही छान तडतडून द्यायची आहे। आपण मोहरी तडतडली की ह्यातच आपण 1/2 चमचा इतकं जिरं घालत आहोत। आणि आता जिरं घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून ह्याच्यात थोडासा हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालायचं आहे। ही जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती सर्व फोडणी आपण ह्या चटणीवर घालणार आहोत। तुम्हाला जर आवडत असेल तर ह्या फोडणीमध्ये लाल मिरचीसुद्धा घालू शकता। इथेही आपली मस्त अशी नारळाची झटपट चटणी बनवून तयार आहे। आता आपण डोसे बनवून घेऊयात। तर आपण हे बघा, हे जे बॅटर आहे ते जवळजवळ 20 ते 25 मिनटं झालेले आहेत, आपण बाजूला ठेवून दिलं होतं। बघा मस्त असं हे भिजलं गेलेलं आहे। आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडासा सोडा घालणार आहोत। तर खायचा सोडा आहे अगदी थोडासा, 2 ते 3 चिमूट इतका सोडा आहे। आणि हे घातल्यावर थोडंसं 1 चमच्यावर पाणी घालणार आहोत, म्हणजे हा सोडा व्यवस्थित आपण मिक्स होईल। आणि हे पीठ आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे, मिनिटभर हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। सोडा घातल्यामुळे हे पीठ हलकं होतं। तर इथे बघू शकता पीठ हलकं झालेलं आहे मस्त असं। आता आपण ह्याचे डोसे करून घेऊयात। तर इथे गॅसवर मी 1 तवा ठेवलेला आहे आणि
तवा हा आपला हलकासा गरम झालेला आहे, डोशासाठी तवा एकदम जास्त गरम करून घेऊ नका, नाहीतर डोसे व्यवस्थित येणार नाहीत. हलकासा गरम झालेला आहे, गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक केलेला आहे मी. आणि आता आपण ह्याला तेल लावून घेऊयात, सर्व बाजूने तेल लावूयात. आणि तेल लावून झाल्यानंतर एका टिश्यूच्या साह्याने आपण हे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते काढून घेऊयात. हलकासा गरम आहे तवा, गॅस जो आहे तो स्लो आहे. डोसे घालताना कधीही गॅस स्लो करायचा आहे आणि मग डोसा घालायचा आहे. तर तुम्हाला जितका मोठा डोसा हवा आहे तितकं बॅटर घालायचं आहे आणि हे अशा पद्धतीने पसरवायचं आहे. पाहू शकता खूप छान ह्याला जाळी पडलेली आहे आणि छान डोसा आपला पसरला गेलेला आहे. आता गॅस थोडासा आपण वाढवूयात. मध्यम ठेवायचा आहे गॅस आणि मध्यम आचेवर ही वरची बाजू थोडीशी ड्राय होईपर्यंत थांबूयात आपण. वरची बाजू ड्राय झाली की आपण ह्याला थोडंसं तेल लावणार आहोत. तर इथे तेल तूप लावू शकता तुम्ही किंवा बटरही लावू शकता. मी तेल लावून घेते अशा पद्धतीने आणि ह्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता साईडून हळूहळू रंग बदलायला लागलेला आहे आणि त्याचबरोबर डोसा जो आहे तो आपल्याला आपला साईडून असा सुटायला लागलेला आहे. हे पहा त्याच्या कडा ज्या आहेत त्या सुटायला लागलेला आहे. तुम्हाला जिथे असं वाटेल की डोसा व्यवस्थित भाजला जात नाही तर तुम्ही असा तवा थोडासा हलवू शकता आणि अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघा छान असा रंग आलेला आहे. हे पहा मस्त आपला डोसा जो आहे तो बनवून तयार आहे. आपण काढून घेऊयात. तर इथे हा आपला रव्याचा झटपट असा डोसा जो आहे तो बनवून तयार आहे. डोसा भाजी चटणी सर्व बनवून तयार आहे. अगदी झटपट हा तयार होतो. घाई गडबडीच्या वेळी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला डाळ तांदूळ वगैरे भिजत घालण्याची गरज नाही. तर आणि खूप छान होतो, चवीला जबरदस्त लागतो. तर तुम्हीही अशा पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.